हे गाइस, ताज़ा खबरों के लिए लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और तुरंत खबर पाने के लिए घंटी के बटन को दबाएं। कभी प्यार है, कभी रिश्ता, कभी शान है, कभी सहारा। हम जानते हैं गहनों की अहमियत, इसलिए हम देते हैं शुद्धता की गारंटी, सही दाम और अटूट विश्वास। रतनलाल से बाफना ज्वेलर्स, भारतवर्ष का स्वर्ण तीर्थ। वरिष्ठ वकील हरीश साळवे यांनी देशातील आर्थिक मंदीसाठी सर्वोच्च न्यायालय देखील जबाबदार असल्याचे म्हटले असून, सर्वोच्च न्यायालयाने 2G स्पेक्ट्रम खटल्यात 122 परवाने रद्द केले, तसेच 2012 मध्ये कोळसा खाणींचे वाटपही रद्द केले। यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेवर वाईट परिणाम होत असल्याचा आरोप त्यांनी केला। ज्यामध्ये संशय होता, अशाच परवान्यांना केराची टोपली दाखवली असती तर योग्य परवान्यांना न्याय मिळाला असता। आरे प्रकरणाची सुनावणी 30 सप्टेंबर पर्यंत पुढे ढकलण्यात आली, मात्र तोपर्यंत झाडे तोडू नयेत असे तोंडी सांगितले असून, राजा पथकातील सदस्य जयराज नायक यांनी नियमित बर्डिंग सत्रासाठी रविवारी सकाळी 7 दरम्यान आपल्या सहकाऱ्यांसह आरे कॉलनीला भेट दिली। यावेळी आरे कॉलनीतील प्रस्तावित मेट्रो कारशेडच्या 2 किलोमीटरच्या परिघात फक्त दुर्बिणीच्या सहाय्याने त्यांनी 21 प्रजातींच्या 143 वेगवेगळ्या पक्ष्यांची नोंद केली। आरे मध्ये दिसणारे प्राणी पक्षी यांची शास्त्रीय दृष्ट्या नोंदणी होणे गरजेचे आहे असे ते म्हणाले। सूत्रांच्या माहितीनुसार बुधवारी संध्याकाळी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत। बंगालमधील विविध प्रकल्पाबाबत ही भेट असून, पोलीस आयुक्त राजीव कुमार यांच्यावर सारडा चिटफंड घोटाळा संदर्भात चौकशी होणार असल्याचे म्हटले जाते। विशेष म्हणजे मोदींच्या भेटीपूर्वीच ममता बॅनर्जी आणि मोदी यांच्या पत्नी जशोदाबेन यांची विमानतळावर भेट झाली। यावेळी ममता बॅनर्जी यांनी त्यांना भेटवस्तू म्हणून साडी दिली। अर्थव्यवस्थेत मरगळ आल्याने रोजगाराच्या संधी घटत असतानाच आता भारतीय आयुर्विमा महामंडळाने प्रचंड मोठा दिलासा देणारा निर्णय घेतला आहे। LIC कडून 24 वर्षांनंतर पदभरती केली जात असून, या संदर्भात अधिसूचना जारी करण्यात आली आहे। त्यानुसार असिस्टंट क्लर्क पदासाठी पूर्वपरीक्षा व मुख्य परीक्षा घेतली जाईल। या भरतीच्या माध्यमातून LIC देशभरातील विविध कार्यालयांमधील तब्बल 8,000 जागा भरण्यात येतील। त्यासाठी इच्छुकांना 1 ऑक्टोबर 2019 पर्यंत www.licindia.in/career या संकेतस्थळावर ऑनलाइन अर्ज करता येणार आहे। अयोध्येतील राम जन्मभूमी आणि बाबरी मशीद जमीन वाद प्रकरणाचा युक्तिवाद 18 ऑक्टोबर पर्यंत पूर्ण करावा असे सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाकडून सर्व पक्षकारांना बुधवारी सांगण्यात आले। दरम्यान नोव्हेंबर महिन्यात या प्रकरणाचा निकाल येण्याची शक्यता असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे। राम जन्मभूमी आणि बाबरी मशीद जमीन वाद प्रकरणात मध्यस्थी करण्यासाठी जर कोणी प्रयत्न करणार असेल तर त्यांना थांबवण्यात येणार नाही असेही घटनापीठाने स्पष्ट केलंय। विशेष म्हणजे 17 नोव्हेंबर रोजी सरन्यायाधीश गोगोई हे सेवानिवृत्त होत आहेत, त्यामुळे त्यांच्या निवृत्ती पूर्वी या प्रकरणाचा निकाल येण्याची शक्यता वर्तवली जाते। अपने दोस्त को फिट एंड फाइन बनाए, एप्स ज्वाइन कराए, 1 month फ्री जिम के साथ 1,000 रूपए डिस्काउंट पाइए। एप्स फिटनेस एंड वेलनेस, खानदेश सेंट्रल मॉल, जलगांव। हे गाइस, ताजा खबरों के लिए लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और तुरंत खबर पाने के लिए घंटी के बटन को दबाएं।